नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे टॉयलेट पेपरपासून मोगऱ्याचं फूल कसं बनवतात ते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे फेविकॉल, पोपटी कलरची टेप, टॉयलेट पेपर आणि कातर. चला तर पाहूया. आपण टॉयलेट पेपर घेणार आहोत. आता आपण याला अशी घडी घालून घ्यायची आणि याला कट करून घ्यायचं. आता आपल्याला 6 पाकळ्यांचं एक फूल बनवायचं आहे. त्यामुळे आधी आपण असं कट करून घेऊया. आता आपण याला पाकळीचा आकार देऊया. अशा प्रकारे एका साईडून आपण असा आकार देणार आहोत. आता आपण उलट वळू इथून त्याला शेप देणार. अशा प्रकारे आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपण करून घेतलेल्या आहेत पाकळ्या. आता आपल्याला पोपटी कलरची टेप आणि फेविकॉल लागणार. हे जे आपलं बोट आहे ते इथे असं मध्ये घ्यायचं आणि हे ह्याच्यावर ठेवायचं आणि इथे असा पिळा मारायचा. अशा प्रकारे आपण सगळी फुलं करून घेऊया. आता इथे थोडं फेविकॉल लावून आपण ही टेप थोडी गुंडाळून घेऊया.
ह्या फुलांपासून मी हा गजरा बनवलेला आहे. हा गजरा कसा बनवायचा ह्याची लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.